ಯೂತ್ ಆಫ್ GSB ಆಡಿಯನ್ಸಾಂಕ ನಮಸ್ಕಾರ. ವೆಂಕಟರಮಣ ದೇवस्थानाला गेशे आचार्य मठ वटाराचे शारदेचे 100 वर्साचे संभ्रमाचे मस्त विशयू तुमकां मी सांगिल आसा. ह्या एपिसोडान तुम्ही शारदेले भव्य शोभायात्रेचे संपूर्ण व्हिडिओ पळोवच्याक आसाची. 11:30 शोभायात्रा आरंभ जावन सकाळी 10 गंटे थंय विसर्जने कार्यक्रम जाले. कसो पुरो टॅबलो आशिल्ले, शारदेले शोभायात्रे कशी जाल्ले ही याची आमी आतां पळोवया. वीणा पाणी सरस्वती, वीणा पाणी सरस्वती, जयतु जयतु शारदे, जयतु जयतु
ಸುರಲೋಕದ ವರದೆ ಶಾರದೆ ಸುರಲೋಕದ ವರದೆ ಶಾರದೆ ಸುರಲೋಕದ ವರದೆ ಶಾರದೆ ವೀಣಾಧಾರಿಣಿ वीणाधारिणी माता सरस्वती वीणाधारिणी माता सरस्वती आदिशक्ति महामाये शरणु शरणु ताये सुरलोकद वरदे शारदे सुरलोकद वरदे शारदे वीणाधारिणी वीणाधारिणी माता सरस्वती आदिशक्ति महामाये शरणु शरणु ताये सुरलोकद वरदे शारदे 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 माते श्री माते ममतेया मळेगरिये माते श्री माते ममतेया मळेगरिये दाते सुजाते सुजनर मानकाये दाते सुजाते सुजनर मानकाये माते श्री माते ममतेया मळेगरिये दाते सुजाते सुजनर मानकाये सुरमुनि जनवन्दिते सुरमुनि जनवन्दिते असुरा संहारिणी सुरमुनि जनवन्दिते असुरा संहारिणी जनुमदाते भवानी अमृतवर्षिणी वीणाधारिणी वीणाधारिणी माता सरस्वती आदिशक्ति महामाये शरणु शरणु ताये सुरलोकद वरदे शारदे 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 स्कंदमाता चंद्रघंटा कात्यायिनी स्कंदमाता चंद्रघंटा कात्यायिनी स्कंदमाता चंद्रघंटा कात्यायिनी कालरात्रि श्रीशैलपुत्री ब्रह्मचारिणी कालरात्रि
श्रीशैलपुत्री ब्रह्मचारिणी सिद्धिदात्री श्री महागौरी पुष्पांडिनी सिद्धिदात्री श्री महागौरी पुष्पांडिनी सिद्धिदात्री श्री महागौरी पुष्पांडिनी जय जय नवदुर्गे नवरूपधारिणी नवरूपधारिणी वीणाधारिणी वीणाधारिणी माता सरस्वती आदिशक्ति महामाये शरणु शरणु ताये सुरलोकद वरदे शारदे सुरलोकद वरदे शारदे सुरलोकद वरदे शारदे वरदे शारदे वरदे शारदे दयामयी शारदे देवी दयामयी शारदे देवी करुणादानी वाणी कल्याणी करुणादानी वाणी कल्याणी दयामयी शारदे देवी दयामयी शारदे देवी दयामयी शारदे देवी दयामयी शारदे सुरसंसेविते परम पुनीते सुरसंसेविते परम पुनीते नारद जननी सुजन सुप्रीते नारद जननी सुजन सुप्रीते सुरसंसेविते परम पुनीते नारद जननी सुजन सुप्रीते नारद जननी सुजन सुप्रीते दयामयी शारदे देवी दयामयी शारदे श्यामल शरीरे कोमल गात्रिये श्यामल शरीरे कोमल गात्रिये कामितार्थवनु करुणिसुताये कामितार्थवनु करुणिसुताये श्यामल शरीरे कोमल गात्रिये कामितार्थवनु करुणिसुताये कामितार्थवनु करुणिसुताये कामितार्थवनु करुणिसुताये दयामयी शारदे देवी दयामयी शारदे शतमाना संभ्रम अंगेल शारदम्माक शतकोटि नमनतिಗೆಲೆ चरण कमलांक शतमाना संभ्रम अंगे शारदम्माक शतकोटि नमनतिಗೆಲೆ चरण कमलांक अभयदित्ता माका तिಗೆलो मंदहासु तिಗೆಲೆ दोळादेस्ता करुणारसु अभयदित्ता माका तिಗೆलो मंदहासु तिಗೆಲೆ दोळादेस्ता करुणारसु शरणायल्याक रक्ताति आसु शरणायल्याक रक्ता
शतमाना संभ्रम अंगे शारदम्मक श्वेतांबरधरे देवी विद्यादि देवते भक्तप्रीते मातिश्री शारदाम्बे नमोस्तुते मूलनक्षत्राकतु येनु बस्ता लक्ष्मी काळी सरस्वती रूप घेता मूलनक्षत्राकतु येनु बस्ता लक्ष्मी काळी सरस्वती रूप घेता सोंडपूल माळू शोभा यात्रेक बाय सरता सोंडपूल माळू शोभा यात्रेक बाय सरता एकादशी